पिता पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा नावे. आमेन. हालेलुया. हालेलुया. इन द बिगिनिंग जीसस गिव्स दिस मैसेज दैट बी क्लीन एंड ओबे. हालेलुया. हालेलुया. सुरुवातीलाच प्रभू आपल्याला हे मार्गदर्शन देत आहे, बी क्लीन, जे शुद्ध हो आणि आज्ञा पाळ. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. आज एखाद्या प्रश्नाचा उत्तर शोधण्याचा भाग म्हणून जर कोणतरी आजचा व्हिडिओ ऐकत असेल तर त्या व्यक्तीशी येश बोलणारा संदेश आहे. कोणत्या संदेश? शुद्ध व्हा आणि आज्ञा पाळा. हालेलुया. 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 शुद्ध झाल्याशिवाय आज्ञा पाळायला जमणार नाही. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. काही लोकांना प्रश्न पडत असेल, मला आज्ञा का पाळता येत नाही. हालेलुया. हालेलुया. माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे. हालेलुया. हालेलुया. माझी इच्छा आहे, मला हे सर्व पाळायचंच आहे. हालेलुया. हालेलुया. तरी तुला का पाळता येत नाही? कारण असे आहे. हालेलुया. तू अजूनपर्यंत शुद्ध झालेलं नाही. हालेलुया. हालेलुया. शुद्ध होऊन बघा, तुला आज्ञा पाळायला जमणार. हालेलुया. हालेलुया. प्रभू येशू आपल्याला सांगत आहे की तुला मनामध्ये एक इच्छा असे आहे की मला सकाळी उठता उठता असे गरम गरम इडली, गरम गरम दोसे, गरम गरम वडापाव वर म्हणजे हातात असं जेवू दे. हालेलुया. हालेलुया. असं होण्यासारखं आहे का म्हणून येशू विचारत आहे. हालेलुया. हालेलुया. कोणतरी कष्ट केल्या शिवाय गरम गरम वर खायला नाही भेटणार. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. एखाद्या वेळी वचन ऐकणारा तुम्ही एक छोटा मुलगा किंवा मुलगी असू शकताय, एखाद्या तरुण मुलगा किंवा तरुण मुलगी असू शकताय, एखाद्या वयस्कर व्यक्ती किंवा एखाद्या म्हातारा व्यक्ती असू शकताय. हालेलुया. हालेलुया. तरी येशू तुम्हाला सांगत आहे. हालेलुया. हालेलुया. हे गरम गरम खायच्या विचारात बसायचं नाही. गरम करून खायला शिकायचं. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. 8 वाजता खायचं असेल तर 8:05 असताना उठलं तर गरम गरम खायला नाही भेटणार. हालेलुया. हालेलुया. ते 7 वाजता उठून तयारी करायला चालू केलं तरच 8 वाजता ते गरम गरम खायला भेटणार. हालेलुया. हालेलुया. 7 उठून 8 खा असं मी बोलत नाही, त्याचा अगोदर बसून प्रार्थनेची तयारी, बाकी सर्व तयारी पण करायची. हालेलुया. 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 माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, आज पवित्र आत्मा वचन ऐकणाऱ्या लोकांच्या तयारी करून घेत आहे. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. कष्ट करणे सगळ्या गोष्टीमध्ये गरजेचं आहे. आत्मिक जीवनामध्ये जर तुला वाढ पाहिजे त्यासाठी कष्ट करायचे. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. ते कष्ट करण्यासाठी देवाचं एक दान आहे, ते दान मिळणं गरजेचं आहे. हालेलुया. हालेलुया. मी अगोदरच्या एखाद्या व्हिडिओ मध्ये बोललं असेल तुम्हाला. हालेलुया. हालेलुया. मला आत्मिक वाढीची इच्छा मनामध्ये निर्माण झालं तेव्हा सर्वात पहिले मी केलेले गोष्टी आहे, मी येशूला स्टेप बाय स्टेप जातो होतो, तरी महत्वाचं आहे का वेळेत मी येशूला सांगितलं, येशू मला तुझे दान मिळेपर्यंत मी आजपासून झोपत नाही. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. सर्व लोक झोपायला जाणार तेव्हा मी साक्रमंडाच्या समोर जायचो. हालेलुया. हालेलुया. मी फादर आहे,
म्हणून मला ते परवडणार. प्रेज द लॉर्ड. तुम्ही प्रापंचिक लोक, तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवन जगता जगता प्रार्थनेच्या संबंधातील गोष्टीकडे वाढ करून घ्यायचे. मी माझ्या मनाचं नाही बोलत तुम्हाला. हालेलुया. संत फ्रान्सिस डी सेल्स यांनी एक गोड पुस्तक लिहिलेलं आहे. हालेलुया. या पुस्तकामध्ये संत फ्रान्सिस डी सेल्सनी बोललेली गोष्ट आहे. मी बिशप आहे म्हणून मी बिशपच्या जबाबदारी म्हणून मी मला जे करण्यासारखं आहे ते मी करेन. प्रार्थनेचं जीवन. हालेलुया. तू कुटुंब चालवणारी बहीण आहे म्हणून तुला घराच्या जबाबदारी आहे, नवऱ्याच्या जबाबदारी आहे, पोराच्या जबाबदारी आहे, किचन सांभाळण्याची गोष्टी आहे. सर्व करता करता तुला तुझ्या जीवनाकडे लक्ष देत प्रार्थनेकडे लक्ष द्यायचं आहे. मी बिशप आहे म्हणून माझ्या पहिलं जबाबदारी प्रार्थनेचं जीवन आहे, म्हणून मी ते प्रार्थनेचं जीवन करणार. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. मी आता तुमच्याशी बोलतो ते संत फ्रान्सिस डी सेल्सनी बोललेली गोष्ट आहे. हालेलुया. हालेलुया. माझ्या बोलण्याचा अर्थ उद्यापासून तुम्ही प्रापंचिक लोक आहे, तुम्ही आतापासून प्रार्थना नको करू असं नाहीये. हालेलुया. काही प्रापंचिक लोकांना फादर लोकांपेक्षा, सिस्टर लोकांपेक्षा, बिशप लोकांपेक्षा वगैरे भरपूर सुंदर रीतीने प्रार्थना करण्यासाठी देवाने निवडलेलं आहे. प्रेज द लॉर्ड. अनेक लोक जे साक्षी पाठवून देत आहे, त्या साक्षी पाठवून देता देता त्या साक्षीमध्ये आज एका बहिणीने बोललेले वाक्य मी ऐकलो. हालेलुया. फादर, तुमच्यासाठी आणि टीमसाठी आम्ही खूप मध्यस्थी प्रार्थना करू. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. त्या बहिणीच्या आत पवित्र आत्मियाने ती कृपा दिली आहे, ते विचार दिली आहे, ती शक्ती दिली आहे. हालेलुया. आणि ते प्रेरणा दिली आहे म्हणून 2 मिनिटाच्या त्या टेस्टिमनीचा शेवट त्या बहिणीला बोलता आला, फादर आम्ही तुमच्यासाठी मध्यस्थी प्रार्थना करू. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. त्या बहिणीला देवाने ते ज्ञान दिलेलं आहे. हालेलुया. म्हणजे फादर आमच्यासाठी प्रार्थना करतो बस, किंवा सिस्टर लोक आमच्यासाठी प्रार्थना करतो बस असं नाही. हालेलुया. देवाच्या मार्गामध्ये जाणारा सगळ्यांना पवित्र आत्म्याच्या अभिषेकाची गरज आहे. हालेलुया. पवित्र आत्मा अभिषेक दिलं तर मात्र दैवी कार्य कोणाच्याही हातून घडणार. हालेलुया. मग कोणतरी कोणाला तरी मदत केली तर त्या मदतीचा फायदा नक्की त्यांना भेटणार. हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, बहिणीनो, आज आपण या गोष्टीबद्दल अजून थोडा खोलपणामध्ये विचार करू. हालेलुया. मत्तयकृत शुभ वर्तमानातील 20व्या अध्यायामध्ये शेवटच्या भागामध्ये 2 आंधळ्यांच्या गोष्टी लिहिलेल्या आहे. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. लूकृत शुभवर्तमानामध्ये एकच चंदला बर्थमियोस नावाचा व्यक्तीबद्दल लिहिलेला आहे. दोन्ही जागा एकच आहे. हालेलुया. आपण या मत्तयमध्ये लिहिलेल्या या 2 आंधळ्यांच्या गोष्टीबद्दल थोडा विचार करूया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. कोणतरी एक सिस्टर आता ह्या 29 वर्ड्स वाचू शकताय. हालेलुया. 29 मध्ये लिहिलेलं आहे, 29 मध्ये लिहिलेलं आहे की त्या जागा कुठलं आहे आणि तिकडे काय झालं.
हालेलुया हालेलुया मत्तै कृत शुभवर्तमान अध्याय 20 वचन संख्या 29 मग ते यरिहोहून जात असताना मोठा लोकसमुदाय त्याच्या मागून चालला. हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. आता आपण थोडासा विचार करूया. हालेलुया हालेलुया. या यरिहो म्हणजे काय आहे? यरिहो शब्द आपल्या ध्यानात येत आहे तेव्हा तुमच्या ध्यानात कुठला कुठला विचार येत आहे? प्रेज द लॉर्ड हालेलुया. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही इकडे तिकडे ऐकले असेल यरिहो प्रार्थना. हालेलुया. यरिहो प्रार्थना म्हणजे काय आहे? हालेलुया. यरिहोचा जे बिंद आहे एकदम ताकदवान बिंद. हालेलुया प्रेज द लॉर्ड. या यरिहो म्हणून जे शहर आहे त्या शहराचा सभोवती मोठा बिंद इमारत तयार करून ठेवलेला आहे. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. हे वैशिष्ट्य असे आहे यामध्ये कोणाला घुसायला जमणारच नाही. हालेलुया. कोण एकाला कधीच घुसायला जमणार नाही एवढे भयानक. हालेलुया प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. बाइबल मध्ये असलेले प्रत्येक गोष्टी आपल्याला काहीतरी नवीन धडा शिकवणार आहे. हालेलुया हालेलुया. हे जे भयानक भिंद आहे त्याचा पूर्ण राउंड 7 वेळा 7 दिवस देवाची लेकर याचक लोक. हालेलुया हालेलुया. वचनानुसार फिरायला घेतले. हालेलुया हालेलुया. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. हालेलुया हालेलुया. प्रियानो आज तुम्ही कुठल्या तरी एखाद्या गोंधळामध्ये सापडलेले असेल. ज्या गोंधळामध्ये तुम्ही सापडलेला आहे त्या गोंधळामध्ये एखाद्या वेळी तुम्हाला वाटणार की हे यरिहोच्या भिंती प्रमाणे आहे. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. हालेलुया हालेलुया. मी तुम्हाला समजावून देतो. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. तुमची मुलगी तुमच्या ध्यानात येत आहे 3 वर्ष झाला तिचा मोबाईल कायम चालू आहे. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. काही लोकांचे एक आजार असे आहे ते लोक टॉयलेटला जाताना पण आंघोळीला जाताना पण हे मोबाईल घेऊनच फिरत आहे. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. हे एक आजार आहे. हालेलुया. जर तुमचा मुलगी किंवा तुमचा मुलगा मोबाईल खाली ठेवायला तयार नाही टॉयलेटला जाताना पण ते घेऊन जात असेल तर हे दारू पिण्याचा सवय झालेले जे लोक आहेत त्यांना पहाटे 3 ला 4 ला पण दारू लागतायत त्यातील जे प्रकार आहे त्यातील एक सवय आहे. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. हे दुसरा काहीतरी होऊन बसायच्या अगोदर एक इलाज चालू केलेले बरं आहे. प्रेज द लॉर्ड हालेलुया. प्रियानो आज मी तुम्हाला समजावून देतो की तुम्हाला वाटणार एवढे 3 वर्ष झाला माझी ही पोरी मोबाईल खाली ठेवायला तयार नाही म्हणजे काय हे भयानक भिंद आहे हे काही पडणार नाही असे तुम्हाला वाटणार. प्रियानो देवाचं वाचन आपल्याला आठवण करून देत आहे की हे जे भयानक बिंदू म्हणून तुम्हाला जे वाटत आहे ते 7 वेळा 7 दिवस जर फिरले कितीही भयानक भिंत असलं तरी ते पाडणार. हालेलुया हालेलुया. म्हणून मी एक उदाहरण तुम्हाला बोललो. हालेलुया हालेलुया. हे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीसाठी तुम्ही हे समजू शकताय. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. हालेलुया हालेलुया. काही लोक दारू पिण्याच्या सवयीमध्ये सापडलेला आहे. दारू पिणारे जे लोक आहेत ते लोक बायकोला पटवण्यासाठी बोलणारे एक वाक्य आहे मी काय तुला मारत आहे का
मी पितो आणि मी शांत झोपतो की नाही, मी तुला तगेत काही त्रास दिला, हालेलुया हे सर्व बोलण्यासारखा गोष्टी नाहीये. प्रेस द लॉर्ड, हालेलुया. मी ओळखणारे काही लोक आहेत आज मारत नाही, हालेलुया. 3 वर्षानंतर मारायला चालू करताय, हालेलुया. काही लोक असे आहेत विचारतात मी काय रस्त्याच्या बाजूला पडलं का, हालेलुया. रस्त्याच्या बाजूला अजूनपर्यंत पडलं नाही, उद्या पडायची शक्यता आहे, हालेलुया. म्हणजे थोडक्यात बोललं तर एक्सक्यूज बोलायला चालू केला तर बाकी कोणी मला समजावून द्यायची गरज नाही, मी स्वतःला जाणून घ्यायचं मी या गोष्टीचा गुलाम झालेला आहे. हालेलुया. एखाद्या गोष्टी हे कशाला पाहिजे सोड, असे बोलता बोलता लगेच तुमच्या तोंडातून ते असे आहे ते तसे आहे हे तुम्हाला काय माहीत, अशा प्रकारचा प्रश्न वर मी उत्तर वर द्यायला चालू केलं तर त्याचा अर्थ असे आहे की माझ्या मनामध्ये ते सोडायची इच्छाच नाही, म्हणजे हे मी पक्का गुलाम झालेला. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. ये जे यरिहो बिंद आहे तुम्हाला जर वाटत असेल तर हे सुटणारच नाही, चिंता नको करू, हालेलुया. प्रार्थनेने हे सुटणार, हालेलुया. एकट्याच्या प्रार्थनाने न सुटणाऱ्या गोष्टी असेल तर हालेलुया. घरातील सर्व लोक एकत्र या यरिहो बिंद पाडायला एकत्र उभे राहा, हालेलुया. घरातील लोक तुम्हाला जर पाठिंबा देणारच नाही तर तुमच्या मित्र मैत्रिणीला गोळा करा, नेमक्यात एक वेळ ठरवून घ्या, हालेलुया. मी ओळखणारे काही लोक आहेत मुंबईमध्ये एक पॅरिश, त्या पॅरिश मध्ये लोक पहाटे 3:30 वाजता 4 वाजता चॅपल मध्ये चर्च मध्ये जाऊन बसून मध्यस्थी प्रार्थना करत होते, असा एक मुंबईमध्ये एक पॅरिश होता. प्रेस द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. ते लोक मध्यस्थी प्रार्थनेसाठी तयारी मध्ये बसलेलं आहे, ते करणार, हालेलुया. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. प्रिय बंधूनो भगिनीनो, हे आपण करण्यासारखा गोष्ट आहे, हे आपल्याकडून होण्यासारखा गोष्ट आहे, हालेलुया, हालेलुया. हे जे यरिहो भिंद पाडण्यात आला, हालेलुया, राजांच्या पहिले पुस्तकामध्ये 16 अध्यायामध्ये एकदम शेवटच्या भागामध्ये, प्रेस द लॉर्ड, हालेलुया, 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 हालेलुया. यहोशुआने पहिलेच बोलून ठेवले होते हे जे बिंद पडताय ते कोणी परत उभा करायचं नाही, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. हालेलुया. काही लोक दारू पीत होते, दारू बंद झालं, ते तुमचा यरिहो भिंद होते, हालेलुया. किंवा एखाद्या पाप उदाहरणासाठी शरीराला सुख घेण्यासाठी करणारे एक पाप, हालेलुया. प्रेस द लॉर्ड. काही लोक काही गोष्टी जे बघायला नको आहे ते वारंवार जाऊन बघताय, हालेलुया. काही लोक शरीराबरोबर करणारे काही पाप ते कधी करायला नको आहे ते परत जाऊन करणार, हालेलुया. हे तुम्ही उभा केलेले बिंद आहे, ते देवाने पाडले, 5 वर्ष कधी मी त्यात पडलं नाही, हालेलुया. देवाने बोललेलं आहे या यरिहो बिंद पर कधी उभा करायचं नाही, हालेलुया, हालेलुया. तरी जेसबल राज नावाचा एक राणी आहाब राजाच्या जीवनामध्ये आली, हालेलुया. अन्य धर्मीय लोकांच्या बरोबरचा लग्न संबंध कॅथोलिक लोकांना, ख्रिस्ती लोकांना किंवा यहुदी लोकांना ते शोभत नाही म्हणून या वाचनामध्ये लिहिलेलं आहे,
प्रेज द लॉर्ड हालेलुया. आहाब नावाचा ज्या व्यक्ती प्रेज द लॉर्ड हालेलुया आहाब नावाचा ज्या राजानी चुकीचा नाता जुळून घेतली देवानी बोललेलं खरायच नाही म्हणून प्रेज द लॉर्ड हालेलुया. जेसबल राणी म्हणजे ती पक्का जैगिक बाई आहे. जैगिक बाई बायको झालं तर नवऱ्याचा सत्यनाश करणार. तिला आत्मिक ज्ञान नाही. हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया. उदाहरणासाठी बोललं तर कॅथोलिक कुटुंबाचा वैशिष्ट्य काही आहे. कॅथोलिक कुटुंबांमध्ये संध्याकाळ झालं तर आंजलुसच्या प्रार्थना आहे. देवाच्या दूधाने मरियाला संदेश दिला. हालेलुया. त्यानंतर आपण रोसरी प्रार्थना करतो. हालेलुया. हे जे रोसरी प्रार्थना आहे ते कुटुंबाला आशीर्वाद मिळवून देणारे गोष्ट आहे. प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया. या रोसरी प्रार्थना बंद झाले तर तुमच्या कुटुंबाचा जे कौटुंबिक नाता आहे प्रार्थनेचं जीवन आहे आत्मिक शक्ती आहे ते बंदच होणार. प्रेज द लॉर्ड हालेलुया. हे देवाला पण माहिती आहे शैतानाला पण माहिती आहे. प्रेज द लॉर्ड हालेलुया. म्हणून तुमचा आत्मिक नाश करण्यासाठी शैतान कोणतरी एखाद्या बाईला किंवा एखाद्या पुरुषाला मुद्दाम तुमच्या जीवनामध्ये आणून ठेवणार. प्रेज द लॉर्ड. फार तर तुमचा रोसरी पण नाही होणार, प्रार्थना पण बंद होणार. हालेलुया. काही आई वडील मला सांगतात फादर माझी मुलगी आता रोसरीला फादर बघत बसत नाही. प्रेज द लॉर्ड. कारण काही आहे चुकीचा नाता चालू झालेला आहे, हे बंद करायचा वेळ आलेला आहे. हालेलुया. हे इकडे बंद गेले नाही तर इकडे घेऊन जाणार. हालेलुया हालेलुया. प्रेज द लॉर्ड हालेलुया. या जेसबल राणीने डोक्यात विचार घालत घालत बसलेले कशाला. प्रेज द लॉर्ड. हे जे देव आहे ना इस्रायल लोकांचा देव त्याला खुश करणं म्हणजे कठीण आहे. प्रेज द लॉर्ड. रोसरी करावा लागते, प्रार्थना करावा लागते, हे करावं लागते, मिसाला जायला लागते. हालेलुया. हे सर्व कशाला पाहिजे? शॉर्टकट आहे ना. हालेलुया. प्रेज द लॉर्ड हालेलुया. तिकडे दोन देव असायचे. एका देवाचं नाव आहे बाल देव. प्रेज द लॉर्ड. दुसरा एक आहे अक्षरा यांचा देव. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. यांच्याकडे गेलं तर काही नको. प्रेज द लॉर्ड. अनेक विधर्मी देवांना खुश करण्यासाठी असलेल्या गोष्ट म्हणजे एक तर बैल कापायचं, नाहीतर कोंबडा कापायचं, नाहीतर एखाद्या देवळामध्येच त्या काळामध्ये अशा प्रकारच्या गोष्टीवर होते. देवळामध्येच काही स्त्रियांना वर ठेवलेलं आहे. प्रेज द लॉर्ड. ते येणारा जाणारा पुरुष लोक तिकडे जायचं, त्यांच्या बरोबर पाप करायचं, त्या पापाच्या आनंदामध्ये शैतानाला खुश करता येते. प्रेज द लॉर्ड हालेलुया. आत्मिक जीवनामध्ये शैतान लोकांना पाडण्यासाठी अशाच प्रकारचा एक एक व्यवस्था करून ठेवलेला आहे. आज वचन ऐकणाऱ्या तुम्हाला मी एक गोष्टी सुचून देत आहे. तुम्ही असला काहीतरी एखाद्या बंधनामध्ये आहे का थोडा विचार करा. प्रेज द लॉर्ड. आज कोणाचा सल्ल्याप्रमाणे तू चालतो? प्रेज द लॉर्ड. तुझ्या मम्मी रोसरी सोडलेले मम्मी आहे का? तुझ्या पप्पा रोसरी सोडलेले पप्पा आहे का? हालेलुया. तुझ्या आजी आजोबाने पण सोडलेलं आहे का? तरी तुझं नाव कॅथोलिक म्हणून आहे का? प्रेज द लॉर्ड हालेलुया. आता वेळ आलेला आहे परिवर्तनाचा.
प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. पप्पा मम्मी ने जरी चुकलं तरी तू आज सरळ मार्गाने जायला तयार व्हायचं. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. मला वाटते या यरिहो बद्दल अजून काही काही गोष्टी मला तुमच्या बरोबर शेअर करायच्या. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. म्हणून आपण उद्या परवा अजून एक एक दिवस अजून काही गोष्टी बद्दल विचार करूया. आता आपण साक्षी ऐकूया आणि त्यानंतर आपण देवाचा आशीर्वाद स्वीकार करूया. या हालेलुया. साक्षीच्या वेळी पण फादर चुभे आहेत का म्हणून नको विचार करू. हालेलुया. तुम्हाला महत्वाचं एक गोष्टी बोलण्यासाठी मी इथे उभा आहे. हालेलुया. ते म्हणजे आतापर्यंत आपण बोलत आलेली जी गोष्टी आहे. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. इंग्लिश मध्ये समजणारे लोक इंग्लिश मधन व्हिडिओ बघा, मराठी समजणारे मराठी मध्ये पण बघा. हालेलुया. इंग्लिश मध्ये मी आज एक वेगळ्या अँगल मधून बोललेला आहे. प्रेज द लॉर्ड. तुम्ही कोणाच्या संपर्कात आहे ते संपर्क तुम्हाला कसे पुढे घेऊन जाणार त्या गोष्टी विषयी इंग्लिश मध्ये बोललेला आहे. हालेलुया. तुमच्या फ्रेंडशिप तुम्हाला कुठेपर्यंत पोहोचवणार. हालेलुया. तुमच्या अट्रॅक्शन तुम्हाला कुठे पोहोचवून देणार. हालेलुया. यासाठी एकदम उत्तम असा एक सुंदर साक्षी. प्रेज द लॉर्ड. ही बहीण स्वतःला नम्र बनवून अंधकरणाच्या गोष्टी आपल्याशी बोलत आहे. म्हणजे ही जी बहीण आहे व्हिडिओला किंवा इंटरनेटला सिरियलला पहिले स्थान देऊन हे मोबाईल घेऊनच असायचा. हालेलुया. मम्मीने प्रार्थना केली, देवा माझ्या पोरीचा डोळे उघडा. हालेलुया. तिला देवाच्या गोडी लागू दे. प्रेज द लॉर्ड. एक चांगली मम्मी प्रार्थना केली तर देव ऐकणार. हालेलुया. साक्षी तुम्ही ऐका देवाने काय चमत्कार केले. मी डेमिल्डा वसेवरून. लॉकडाऊनच्या वेळी मी फक्त मोबाईलवर असायची, व्हॉट्सअप सिरियल पाहायची आणि असंच सतत पूर्ण दिवस मी सिरियल आणि व्हॉट्सअपवर असायची आणि सकाळी फक्त एक प्रार्थना करायची. मला आई विचारायची, तू प्रार्थना करते का ग, पूर्ण दिवस किती वेळा प्रार्थना करते. मग मी तिला सांगायची, मी केली आहे प्रार्थना, मी सकाळी प्रार्थना केली आहे. मग प्रार्थना म्हणजे फक्त 2 मिनिटाची असायची. माझ्या आईने माझ्यासाठी हे मयाळू कुमारी मरिया ही प्रार्थना 33 वेळा केली. ती रोज करायची. मला प्रभूची गोडी लागावी म्हणून ती माझ्यासाठी ही प्रार्थना करायची. आणि एक दिवस माझ्या बहिणीने मला सांगितलं की तू फादर बेनीची लाईव्ह प्रेयर बघ. आणि मी लाईव्ह प्रेयर बघायला चालू केली आणि मला एवढं चांगलं वाटलं की मी विचार केला की आतापासून मी फादर बेनीचे रोज व्हिडिओ बघणार, ऐकणार. आणि जसे जसे मी फादरचे व्हिडिओ बघत गेली तसे मला रोज त्या व्हिडिओपासून प्रेरणा मिळत गेली. आणि जी जागा माझी मोबाईलने घेतलेली ती आता जागा माझी प्रभू येशू ख्रिस्ताने घेतली. प्रभू, मी सकाळी उठल्याबरोबर मी आता देवाची स्तुती करते, आराधना करते, त्याच्यानंतर ऑनलाईन मिसा ऐकते, फादरची प्रेयर बघते, मयाळू कुमारी मरियेची प्रार्थना म्हणते, गाठी सोडवणाऱ्या आईची प्रार्थना म्हणते. आणि ह्या प्रार्थनेमुळे माझ्या जीवनात खूप असा बदल झाला आहे. फादरने कालच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की कोणाला तरी छोटे छोटे मार्गदर्शन मिळत आहे. म्हणजे कसं बोलायचं, काय करायचं, ह्याचे छोटे छोटे मार्गदर्शन मिळत आहे. आणि मला असं वाटलं की हे माझ्यासाठीच आहे. एक वेळी मी आईला उलट बोललेली आणि त्याचवेळी एका सेकंदामध्ये मला जणू काही प्रभूनेच सांगितलं की तू चुकीचं वागली आहे, आईला सॉरी म्हण. आणि मी पटकन आईला सॉरी म्हटले
आणि हा बदल माझ्यात फार झाला आहे. तसंच मी पहिली खूप रागवायची, आता तो माझा राग प्रार्थनेमुळे खूप कमी झाला आहे. त्याबद्दल मी देवाचे फार आभारी आहे. प्रभू येशू ख्रिस्ता, तू माझ्या जीवनात आला, मला तुझी गोडी लागली, त्याबद्दल मी तुझे आभार मानते. थँक्यू जीजस, प्रेज यू जीजस. माता मरियेचे आभार मानते आणि फादर बेनी आणि त्यांच्या टीमचे आभार मानते. थँक्यू जीजस, प्रेज यू जीजस. प्रभू तुम्हा बरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा. सर्व शक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्रात्मा तुम्हास आशीर्वाद देवो. हालेलुया, हालेलुया. प्रभू येशू तुम्हाला हे संदेश देत आहे की मी चमत्कार करणारा देव आहे. प्रेज द लॉर्ड. आज तुमच्या जीवनामध्ये मोठा अडचण असेल, ज्यातून बाहेर पडणे तुम्हाला अशक्य असेल, हालेलुया, हालेलुया. चमत्कार म्हणजे कायम शारीरिक दृष्टीने बरेपणाचा किंवा आर्थिक दृष्टीने पैसा मिळवण्याचा वर विचार नाही करायचा, हालेलुया, हालेलुया. ते पण आहे, तरी सर्वात मोठा चमत्कार जीवनामध्ये होणारा बदल आहे. एक वाईट सवय, एक वाईट मित्रमंडळीतून बंधनातून बाहेर, हालेलुया, एका अंधाराच्या शक्तीपासून बाहेर पडणे शक्य आहे, हालेलुया. या दिवसांमध्ये आपण त्याबद्दल स्टडी आणि विचार करायला करू शकतो आपण. प्रेज द लॉर्ड. कोणाला तरी डोक्याच्या या भागामध्ये खूप दुखत आहे, येशू आता बरे करत आहे. सेंट संत पॉलच्या नावाने नाव असलेले कोणतरी, त्यांचं नाव पौलोस किंवा पौल किंवा पौलाचा दुसरा काहीतरी प्रकार होऊ शकत आहे, पौल संबंधातील नाव असलेली एका व्यक्तीला येशू आज आशीर्वाद देत आहे. पोटाच्या एका बाजूला बेंबी पासून एक हाताचा एवढे भाग सोडून असलेल्या भागामध्ये काहीतरी त्रास असलेले कोणाला तरी प्रभू आशीर्वाद करत आहे. पोटाच्या कालच्या भागामध्ये पाणी साठल्यासारखा होऊन, नाहीतर एखाद्या गाठीचा प्रकार असेल तर, हे आता तुम्ही वाचन ऐकता ऐकता देव ते क्लिअर करून टाकत आहे. हालेलुया. प्रभू परमेश्वर अंजना नावाचा एका व्यक्तीला आशीर्वादित करत आहे. एक व्यक्ती भयंकर मोठा धोकामध्ये पडलेला आहे, हालेलुया. तुम्ही स्वतः धोका देणारा व्यक्ती असेल तर त्यातून बाहेर पडा. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. धोका देणे म्हणून बोललं तर माणसांना कधी कधी धोका द्यावा लागतं, तरी येशूला धोका नाही द्यायचं. उदाहरणासाठी बोललं तर येशू बरोबरचा नाता तोडून तुम्ही दुसऱ्या एखाद्या नातामध्ये पडलेलं असेल तर मागे पुढे विचार करत बसायची गरज नाही. एका निर्णय एका क्षणामध्ये घेणे मी येशूचा होणार म्हणून सांगत शैतानाला बाय बाय करणे आणि येशूकडे परत येणे, हालेलुया. तुमच्या मनामध्ये आयडिया येत राहणार, त्याला इंग्लिशमध्ये आपण एक्सक्यूज बोलतो. एक्सक्यूज म्हणजे काय आहे, मन तिकडे अटकलेलं आहे म्हणून हे असे असेल, एवढे असेल, मग काय होणार, हालेलुया. असे असे काही करत बसू नका, हालेलुया. देवाला प्रथम स्थान, प्रथम स्थान देवाला, हालेलुया. देवाला प्रथम स्थान बघून बघा, देऊन बघा, तुमचं जीवन बदलणार.
हालेलुया असे कोणतरी आहे ज्यांना सगळे बोट सारखे मोडता येत नाही. काही बोट मोडायला घेतलं तर खूप दुखत आहे. हालेलुया असे त्रास असलेले एका व्यक्तीला प्रभूने आता बरे केलेलं आहे. हालेलुया एका व्यक्तीबद्दल येशूने एक संदेश असे दिलेला आहे की त्या व्यक्तीला एक बाळ आहे, ते बाळ कधीतरी मम्मीच्या गुडघ्याला हात लावून वर मम्मीच्या जवळ बसत आहे, उभं राहत आहे आणि आत्ता ती बहीण गरोदर आहे. कदाचित अगोदर एक सिसेरियन झालेला आहे. त्या बहीण आता माझा काय होईल असं वगैरे जरा चिंतामध्ये आहे. येशू तिला सांगत आहे की तुझा डिलिव्हरी वगैरे सुखरूप व्यवस्थित पार पडणार आहे. हालेलुया ते अगोदर झालेल्या गोष्टीबद्दल आता चिंता नको करतो बसू. आणि येशूने मला तुम्हाला होणारं जे तिसरं बाळ आहे, आता हे दुसरं बाळ तुझ्या पोटात आहे. हालेलुया तुला होणारं जे तिसरं बाळ आहे त्या बाळाला पण देवाने मला प्रगटीकरणामध्ये आता दाखवलेलं. म्हणून हे आता काय पण असो म्हणजे शेवटच्या बाळ असेवर नको बोलायला. पुढच्या बाळासाठी पण देवाने व्यवस्था करून ठेवली आहे. एका मम्मी मुलांच्या देणगीद्वारे शुद्ध करण्यात येत आहे. डिलिव्हरीमध्ये थोडा दुखणे आहे, थोडा त्रास आहे, तरी तेच त्या मम्मीच्या आयुष्याचा आशीर्वाद आहे. हालेलुया परम पवित्र संस्काराला नेहमी आराधना स्तुती आणि गौरव असो. सर्व शक्तिमान परमेश्वर दिवसभर तुला सांभाळून तुला आशीर्वादित करो. आमेन.